ऊस होता. आता सुद्धा तुम्ही आला तर ते आमच्या तिथे शेड मध्ये वरती बांधलेला आहे ऊस, तो तुम्हाला बघता येईल. तर ते ऊस तोडत असताना असा कंप्लीट बाहेर कधी आलाच नाही. तो ऊस थोडा ऊस तोडायचा परत बाहेर ओढायचा तोडायचा, असं 4 कांडके ऊसाची होत होते. आणि अक्षरशः ते मजूर लोक आजारी पडायला लागले, म्हणजे त्यांचे हात वगैरे दुखायला लागले. त्यांना काय तर मला प्रत्येक आठवड्यात काय तर द्यायची व्यवस्था करावी लागली. तर एक आपण इच्छाशक्ती चांगली ठेवली तर 100 टन आपण काढलं पाहिजे. नाहीतर बरेचसे शेतकरी म्हणतात कुठले 100 टन निघतंय, निघत नाही, आम्ही एवढं हे करतो. तर तुम्ही विश्वास पण ठेवला पाहिजे, त्या पद्धतीने केलं पाहिजे. आता तुम्ही स्वतःच बघा, विचारून स्वतःच्या मनाला आपण आपल्या जमिनीची मशागत कशी करतोय. बरेचसे शेतकरी एक वेळच करतात. तुमच्या शेतामध्ये अशी मशागत झाली पाहिजे की हराट लावाळ वगैरे नसला पाहिजे, स्वच्छ रान ठेवलं पाहिजे. ह्या सगळ्या बाबी आहेत त्याच्यामध्ये. अलीकडे जे 4 वर्षामध्ये आपण आता ते खोडव्याचं सुद्धा आपण एकरी 100 टनाच्या वरती जातो. तर आता खोडव्याच्या व्यवस्थापनाबद्दल मी थोडं बोलणार आहे. तर बरेचसे शेतकरी काय करतात की लागणीपेक्षा खोडव्याला फार दुर्लक्ष करतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोडव्याचा खर्च आपला अतिशय कमी असतो आणि नफा त्याच्यामध्ये जास्त मिळत असतो. आपण करत असताना लागणीला जेवढं कष्ट करतो तेवढं खोडव्याला करत नाही, आणि तेवढं केलं तर तुम्हाला 100% त्याचा बेनिफिट मिळणार. आता ह्या वर्षी जो माझा 3.5 एकर क्षेत्रामध्ये जो 112 टनांचा जो माझा खोडव्याचं उत्पादन मिळालं, तर ते खोडवा असल्यामुळं माझा उत्पादन खर्च अतिशय कमी झाला. एकरी जवळजवळ 50,000मध्ये माझा 112 टन निघाला. आणि हे तुम्हाला आडसाली ऊसामध्ये एवढ्या कमी खर्चात शक्य नाही. ज्यावेळेला आडसाली ऊसामध्ये आम्ही 100 टन काढतो तो जवळजवळ 75-80 हजारापर्यंत जातो. तर खोडव्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने मशागत केली तर त्याचं सुद्धा उत्पादन चांगलं येतं. तर ते करत असताना खोडवा आडसाळी ऊस तुटल्यानंतर आपण जो पाचट असतं ते पेटवायचं नाही आणि कुठं गट्टे पण करायला द्यायचे. ते कुट्टी मशीन तुम्ही बारीक करा, बारीक करून ते सरीमध्ये दाबा. आणि 4.5-5 फूट सरी असल्यामुळं आपल्याला सरीमध्ये दाबायला काय अडचण येत नाही. सरीमध्ये ते सगळं दाबायचं आणि नंतर तो जो वरंब आहे त्याच्यात परत आम्ही ते बागला मारतो. जर 4.5 फूट सरी असेल तर बैलाच्या नांगरीनं बागला मारायच्या दोन्ही बाजूनं. आणि मग 5 फूट 6 फूट असेल तर मग आम्ही ट्रॅक्टरलाच असे अवजार तयार केले, बारीक नांगराचे फळ केले. ते बरोबर दोन्ही बाजूनं बागला मारत जातं आणि जे पाचट आहे त्या पाचटवरती माती पडत जातं. तर ते पाचटवरती आपली माती पडली पाहिजे. आणि मग बागला मारून घ्यायचं आणि खोडवा ऊस बागला मारून झाल्यानंतर बुडकी वगैरे तासलून हे सगळे घ्यायचं, जे बुडकी छाटणी म्हणतो. तर बुडकी छाटणी सुद्धा करत असताना आपण खोडव्याची एकदम तळातून जवळजवळ 1 इंच खोली वर आपण त्याची बुडकी छाटून घेतली पाहिजे. त्याच्यासाठी जे आमच्याकडे त्याला कुदळ म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहित नाही, किंवा बेडगं, ते चांगलं पाणी पाजून आणायचं आणि ते छाटायचं. ते छाटत असताना अगदी म्हणजे ते सुपेरियर कट झालं पाहिजे तर ते व्यवस्थित फुटतं. आणि ते 1 फूट 1 इंच अंतरा तळातून ते आपण छाटून घ्यायचं. आणि बुडके छाटल्यानंतर त्याच्यावरती मग कार्बेंडाजिम 1 ग्रॅम, मॅलेथन 3 मिली स्प्रे हे त्या बुडक्यावरती करायचं. आणि मग हे सर्व झाल्यानंतर जे आपण बागला मारलेला आहे त्याच्यामध्ये मग काय करायचं, खोडव्या ऊसाला कसं होतं, खोडवा ऊस फुटून येताना सुद्धा बघा सुरुवातीलाच पिवळा दिसत असतो. त्याला सुरुवातीला सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज असते. मग आम्ही काय करतो, पहिला डोस देत असताना एका बाजूला 2 DAP, 1 युरिया, 1 अमोनियम सल्फेट आणि 1 पोटॅश देतो. आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला त्या काकडीच्या एका साईडला रासायनिक खत आणि दुसऱ्या साईडला सूक्ष्म अन्नद्रव्ये. मगाशी सांगितले त्या पद्धतीनं ते सूक्ष्म अन्नद्रव्ये शेणखतामध्ये वगैरे अशी भट्टी लावून मग ते दुसऱ्या बाजूला टाकायचे. आणि ते टाकून थोडी थोडी माती त्याच्यावरती झाकत जायचं, म्हणजे तो माती अडवेल. आणि असे 1-2 पाणी तुम्ही दिला, साधारण 70-75 दिवसामध्ये ते सगळं पाचट पुसतं. पाचटवरती कसं होतं, पाचटवरती माती पडल्यामुळं आणि पाण्याचा त्या मातीचा संपर्क आल्यामुळं सगळं संपूर्ण पाचट पुसतं. आणि पुसल्यानंतर मग पॉवर टिलर त्याच्यामध्ये चालवतो. तर त्याच्यानंतर मग हे केल्यानंतर 45 दिवसांनी परत दुसरा डोस देतो. त्याला दुसरा डोस देत असताना जे आपण चढ मारलेले पहिले जे बागला मारलेले आहेत
त्याच्यामध्येच परत कुजळीनं चळ काढतो आम्ही आणि त्याच्यामध्ये मग 2 पोती 12-32-16 1 युरिया 1 अमोनियम सल्फेट आणि 1 पोटॅश टाकतो त्याच्यामध्ये. आणि हे सर्व झाल्यानंतर 75 दिवसांनी ती जी पाचटवरती माती टाकलेली आहे ती संपूर्ण कुजलेली आहे, कुजतं ते. तुम्ही जर बघितलं तर उकरून ते कंप्लीट असं तुम्हाला सेंद्रिय खतासारखं वास येईल त्याला. फक्त काय करायचं, ते पॉवर टिलर चालवत असताना अशा कडक उन्हामध्ये पॉवर टिलर चालवायचं, म्हणजे व्यवस्थित ते जे पाचट आहे त्याचं व्यवस्थित कटिंग होतं. मग त्या जे पाचट मुजले त्याच्यावरती परत पॉवर टिलर परत रिव्हर्स चालवायचं आणि ते रिव्हर्स चालवत असताना ती सगळी माती जो वरंबा तुम्ही बागला मारून बारीक केलेला असता त्याला परत हाय तशी भर लागत जाते त्याला. आणि ते बैठलं तुम्ही वास घेऊन बैठलं तर अगदी सेंद्रिय खतासारखं ते त्याचा वास येतो, म्हणजे अगदी खतामध्ये त्याचं रूपांतर झालेलं असतं. मग ते असं रिव्हर्स मारायचं आणि रिव्हर्स मारल्यानंतर मग खत टाकायचं. जर तुम्ही सुरुवातीलाच खत टाकला पॉवर टिलर टाकायच्या पुढं तर ते खत काय होतं, ते कम्प्लीट वरती जातं आणि ते पिकाला लागत नाही. त्यामुळे मग रिव्हर्स मारायचं ते पाचट वरती आणि भर लावून घ्यायचे आणि नंतर मग खाली तळाला परत कुजळीनं चढ मारायचे आणि त्याच्यामध्ये 2 पोती DAP किंवा 3 पोती 10-26 स्मार्ट केमचं आणि 2 युरिया 1 पोटॅश आणि सेकंडरी 2 बॅगा त्यावेळी आम्ही टाकून घेतो. आणि हे झाल्यानंतर परत 120 दिवसांनी परत शेवटचा डोस देतो त्याला. 2 पोती 12-32-16 2 युरिया 1 पोटॅश हे सगळं करतो आणि परत त्याचे डोसेस वगैरे संपतात, 4 डोसेस देतो त्याला. आणि मग परत खोडव्याचे सुद्धा आम्ही 2दा पाचट काढतो. तर खोडव्याचं सुद्धा व्यवस्थित नियोजन केला तर खोडव्याचं सुद्धा उत्पादन चांगलं येतं. रेग्युलर जो आमचा खोडवा असतो जो नोव्हेंबर-डिसेंबर मध्ये असतो तो साधारण 65 ते 75 ही रेंज असते आणि जो आमचा 100 टनाचा खोडवा असतो तो जून मध्ये माझा बियाण्याला तुटतो. प्रत्येक वर्षी मी काय करतो, माझ्या स्वतःच्याच ऊसाचं मी टिश्यू कल्चर करून आणतो. त्याच्यामध्ये फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज, थर्ड स्टेज असे 4 स्टेज असतात आणि साधारण त्याला नॉर्मल जाडी आली की त्याचा बेनेमाळा करतो आणि मग ते शेतकरी नेतात. तर 2 वर्षामागं मध्य प्रदेशच्या रामदेव शुगरने जवळजवळ 50 मिनिटे आमच्यातून बियाणं नेलं 86 युरोचं आणि आज त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये आपलंच ते बियाणं वापरतात. तर ह्याच्यामागे दृष्टिकोन हाच की शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं बियाणं मिळावं हा दृष्टिकोन आहे. आणि माझ्या स्वतःच्याच बियाणाचं मी टिश्यू कल्चर खाजगी लॅबमध्ये करून घेतो आणि मग नॉर्मल जाडी आल्यानंतर त्याचा बेनेमाळा करतो. तर कुठलीही गोष्ट करत असताना चांगली गोष्ट करायची म्हणलं तर हे कष्ट करावेच लागतात. तर कुठली गोष्ट सहजासहजी मिळत नसते आपल्याला. तर ऊसाला पूर्वी असं म्हणायचे की ऊस म्हणजे आळशी शेतकऱ्याचं पीक आहे. तर आता खरोखर ऊस हे आळशी शेतकऱ्याचं पीक नाही, जे चांगल्या शेतकऱ्याचं पीक आहे असं म्हणावं लागेल. कारण असं पूर्वी पाणी साखळी करून सोडायचं आणि सकाळी आत दगड मारायचा आणि आवाज आले की पाणी कडेला आलं म्हणायचे. काही शेतकरी आज बुलेटनं सुद्धा वाटा पाडायचे, बुलेटवर जाऊन बघायचं. तर ती शेती आता राहिलेली नाही, आता चांगल्या पद्धतीने शेती करत आहे. आज आमच्या गावामध्ये बैठला तर जवळजवळ ह्या गेल्या वर्षी 170 लोकांनी 100+ केले आणि टोटल कारखान्याचे 3000 शेतकरी 100+ केले. त्यातले आमच्या गावातले जवळ 170 शेतकरी. तर एकमेकांचे बघून सगळे शेतकरी चांगल्या पद्धतीने करायला लागले. जे शेतकरी पूर्वी 30-40 टनावर सुद्धा मुश्किलीने जायचे त्या 70-80 टन सहज त्यांचं उत्पादन निघत आहे. आणि त्यांना विचारलं की तुमचं टनेज किती निघालं, तर 80 टन निघाले की त्याला सांगायला सुद्धा कमीपणा वाटतो. म्हणजे तो म्हणतो नाही फक्त 80 टन निघालं, म्हणजे इतका फरक पडलेला आहे. तर त्याची उत्पादन काढायची खूप ही वाढत चाललेली आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याचं हे उत्पादन चांगलं वाढलं पाहिजे आणि हे सरासरीमध्ये आपलं वाढलं पाहिजे. एखाद्या एकरामध्ये आपण लक्ष न देता एखाद्या 10 गुंठ्यावरती रेकॉर्ड न करता सरासरी आपण उत्पादन चांगलं काढायला शिकलं पाहिजे. समजा तुमचं 10 एकर असेल तर सरासरी त्याच्यामध्ये उत्पादन वाढलं पाहिजे. एखादं क्षेत्र तुमचं 100 टनावर, एखादं 40-50 असं नको. सरासरी आपले उत्पादन जर वाढायचा प्रयत्न केला तर बराचसा त्याच्यामध्ये फरक पडतो. तर ऊसाला पूर्वी फवारण्या वगैरे हे काही नव्हतं, अलीकडे फवारण्या वगैरे भरपूर कराव्या लागतात. आता ऊसाला आता फवारण्या सुद्धा तेवढ्याच महत्वाच्या आहेत. आता आमच्या ग्रुपनं स्वतः एक आम्ही किट तयार केलेलं आहे. तर मास्टर किट म्हणून आम्ही त्याला
तर ते साधारण आम्ही सुरुवातीच्या स्टेजमध्ये जे फवारणी देतो त्याच्यामध्ये लागण केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याची पहिली अळवणी देतो आम्ही. त्या अळवणी दिल्यानंतर तुमची उगवण शक्ती अतिशय चांगली होते. त्याचबरोबर तुमचे ऊसाचे फुटवे चांगले येतात, ऊसाला जाडी चांगली येते. साधारण 2 अळवणी असतात त्याचे आणि नंतर 2 स्प्रे करतो. साधारण पहिली फवारणी आम्ही 30व्या दिवशी घेतो त्याला आणि दुसरी फवारणी 45व्या दिवशी करतो. तर हे फवारणी केल्यामुळे तुम्हाला फुटवे चांगले येतील, कोंबाला जाडी चांगली येते आणि ऊसाला काळोखी वगैरे चांगली येते आणि तुम्हाला उत्पादनामध्ये निश्चित वाढ होते. आम्ही जवळजवळ 1 वर्षभर आमच्या स्वतःच्याच प्लॉटमध्ये त्याची चाचणी केल्या तर अतिशय चांगले रिझल्ट आले. आणि त्यानंतर परत मास्टर केन म्हणून आहे, ज्यावेळी साधारण 90 दिवसानंतर जे स्प्रे करायचे 1-2 स्प्रे आम्ही मास्टर केनचे करतो. तर पहिली फवारणी 90 दिवसांनी करतो, त्यावेळी 4 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये त्याच्याबरोबर 100 ग्रॅम युरिया करतो. आणि ते झाल्यानंतर दुसरी फवारणी आम्ही 105 दिवसांनी करतो, त्यावेळी 5 मिली प्रति लिटर मास्टर केन आणि 13,045 7 ग्रॅम ह्या पद्धतीनं करतो. तर त्याचे सुद्धा रिझल्ट अतिशय चांगले आलेले आहेत. त्याचबरोबर जीवाणूची सुद्धा अळवणी घेतो, जे आमच्याकडे राजाराम बापू कारखान्यात वगैरे जे NPK मिळतं आम्हाला, नंतर स्फुर पोटॅश उपलब्ध करणारे जीवाणू अतिशय कमी खर्चात त्याचं पण 1 ते 4 अळवण्या घेतो. तर ते साधारण पहिली अळवणी आम्ही 35व्या दिवशी घेतो, त्याच्यामध्ये अझॅटोबॅक्टर 10 मिली प्रति लिटर, PSP म्हणजे स्फुरोत्पादक करणारे जीवाणू 10 मिली प्रति लिटर असं पहिली अळवणी घेतो. फक्त अळवणी घेत असताना एवढं लक्षात घ्यायचं की सकाळी पाणी दिल्यानंतर संध्याकाळी 4 नंतर आपण अळवणी घ्यायची, म्हणजे मग तिथून पुढे त्याचा काउंट चांगल्या पद्धतीने वाढतो. त्याच्यानंतर 50 दिवसांनी दुसरी अळवणी अझॅटोबॅक्टर 10 मिली, PSP 10 मिली प्रति लिटर आणि पोटॅश जीवाणू 10 मिली प्रति लिटर. 65व्या दिवशी परत तिसरी अळवणी घेतो, त्याच्यामध्ये अझॅटोबॅक्टर 10 मिली प्रति लिटर, PSP 10 मिली आणि पोटॅश जीवाणू 10 मिली आणि सेम तसंच परत 80 दिवसांनी परत अळवणी घेतो. तर ऊसाचं पीक करत असताना ह्या सगळ्या बाबी करणं गरजेचं आहे, त्यावेळी आपल्याला अपेक्षित हे उत्पादन मिळत असतं. तर सांगायचा मुद्दा हा की आपण चांगल्या पद्धतीने शेती करावं आणि आता जे काय आपण ऐकलं ते प्रत्यक्षात आपण अंमलात आणला तर खरोखर आम्हाला अतिशय आनंद होईल. कारण ज्ञान हे दिल्यानं वाढत असतं, तर आम्ही 100% ते देण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर फेसबुकवरती सुद्धा मी प्रत्येक सोमवारी माझा अनुभव शेअर करत असतो. तर मला वाटतं ते बोलण्यापेक्षा ते लय सोपं असतं, म्हणजे त्याच्यामध्ये कसं असतं आपल्याला अगदी रंगून सांगता येतं. एखादा शब्द चुकीचा वाटला की ते परत त्या ठिकाणी डिलीट करून दुसरा शब्द देतात टाकता येतं. पण प्रत्यक्षात बोलत असताना काही चुका होत असतात, तर जास्त आपल्याला बोलायचा अनुभव पण नाही. तर काही चूक झाली असेल तर आपण माफ करावं आणि आपण सर्वांनी 100 टनाच्या वरती उत्पादन घेऊन आपला आर्थिक स्तर सुद्धा चांगला वाढवावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.